तर नमस्कार मंडळींनो, कोकणचं पवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत असा. मंडळींनो, कालचो दिवस पूर्ण आमचो खेळण्यातच गेलो. जास्त काय व्हिडिओ बनवू गावले नाही. तर आज दुसरा दिवस. आज आम्ही बनवणार असो एक आगेवेगळी रेसिपी. तर ती तुम्ही बघत राहा काय रेसिपी बनणार आहे ती. चला तर बघूया आजच्या दिवसातला पूर्ण शेड्यूल कसा आता. मंडळींनो, येवा नाश्ता करू. आमचा नाश्ता रेडी असा, बघू शकता तुम्ही. फोडण्याचा भात असा आणि सोबत काकडी असा. तर येवा मंडळींनो, नाश्ता करू घ्या. येवा नाश्ता करू. 2 पेंडी कोथिंबीर. तर 2 पेंडी साफ केल्यानंतर बघा एवढी घाण निघाली. सगळी काटका बिटका अशी आहेत, ती सगळी घ्यायची नाही आहेत. हे काटका घ्यायची नाही. ते कापून एवढीशी आणि ही आणि एवढी लास्ट. तर हा सगळा मटेरियल आणलेला असा मिक्स करताना दाखवते. जिरं घेतलं आहे थोडंसं, थोडंसं बारीक करून ते टाकायचं. तर चवीप्रमाणे तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढा मसाला टाकून घ्यायचा. तर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय बेसन पिठाचं काय प्रमाण विमान काय नसतं. जेवढं कोथिंबीर असेल तेवढंच पीठ टाकायचं आणि पाणी न लावता ते मळायचं. कारण ऑलरेडी कोथिंबीरमध्ये भरपूर पाणी असतं आणि आता पावसाचे दिवस आहेत म्हटल्यावरती पाणी खूप असणार. त्यामुळे तुम्हाला जेवढं पीठ घट्ट पाहिजे तसं थोडं थोडं टाकून घ्यायचं. आणि असं आपलं छानपैकी जसे आपण भज्याचं पीठ मळतो, कांदा भजी जशी मळतो तसं मळायला घ्यायचं. एकदमच सुकं जर व्हायला लागलं तर थोडंसं पाण्याचा 2-3 शिंतोडे असे टाकले की व्यवस्थित नरम होऊन जातं ते. पण माझ्या मते तर खूप हे येतं, त्याला पाणी सुटतं. तर आता मी चाळणीला तेल लावून घेतलं आहे चांगल्या प्रकारे. तर आता आम्ही मस्तपैकी रोल करून ठेवणार आहोत आणि उकडून घेणार आहोत. तर आता रोल तयार केलेले आहेत. आता आपण ठेवूया पाण्यावरती. लाईट लावू. असे पाणी उकळत आहे बघा. तर ते आता असे ठेवून द्यायचे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. आता चेक करूया वड्या आपण. अजून थोड्या व्हायच्या राहिल्यात. मित्रांनो, आम्ही आता पहिल्यांदाच हे मुंबईमध्ये करतो. गावी गेले होते भरपूर पण व्हिडिओ बनवू गावलो नाही होतो. तर बघूया आता ते सुटतात काय, कारण त्याला लावलेला होता कर सुट. आधी आम्ही एकदम हलवून घेतले होते. आता ते कापून घ्यायचे पीस व्यवस्थित. तर आता एकाचे कापून घेतले आपण तुकडे करून. जरा जाड तुकडे का केले ते तेलात फ्राय केल्यानंतर करपता नाही म्हणून. आता डायरेक्ट आपण फ्राय करताना बघूया. तर तो गरम झालेलो असा आपलं पॅन म्हणते का, तेल टाकलेला असा. सोड. त्याला गरम झालेला असा. त्याच्यात आता आपण 1-1, 2-2 चिकन सोडून तळून घेऊया. एक बाजू पूर्ण भाजल्याशिवाय पलटी मारायची नाही, तर मग ते तुकडे होतात.
एक बाजू मस्त फ्राय केल्यानंतर मग पलटी मारायची. तर हे असत आपले कोथिंबीर वडी आहे का म्हणतात. मस्त एक कुरकुरीत फ्राय करून घ्यायची छानपैकी. बघू शकता तुम्ही एकदम मस्त फ्राय कुरकुरीत होतं. एक साईड भाजून झाली, आता दुसरी साईड आपले भाजून घेऊया. बघू शकता जरा दुसरा सेट टाकलेला आहे, सोडलेला आहे तेलात. हे बघा इकडे बघू शकतो तुम्ही, मस्त भाजले गेलेत, एक नंबर. आज एक आगेवेगळी रेसिपी बनवतो, त्याच्या टाईपच आहे, फक्त त्याच्यात आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. चला तवा गरम झाला, टोमॅटो टाकून घेऊया. चला टोमॅटो चांगले नरम होऊ देत. अजून नरम होऊ. तर मंडळी टमाटे थोडे नरम झाल्यावर कापून घेतले डायरेक्ट तव्यातच. ते टमाटे कापताना व्हिडिओ केली नाही, कारण ते मोबाईल एखादा दूरच लागतं. तर आता टाकूया लसूण भाजून घेऊया. आणि मिरची, लसूण आणि मिरची भाजून घेऊया. तर आता तेल टाकून घेतो. तर आता मिरची, लसूण वगैरे सगळं एकदम आपण भाजून घेऊया छानपैकी. त्याप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. चला तर आता गॅस काढून टाकूया आपण आणि हे गरम गरम ठेचून घेऊया. तर आता आपण गरम गरम असे ठेचून घेणार आहोत टमाटर वगैरे. बघू शकता तुम्ही टोमॅटो मस्त शिजलो, एकदम बारीक नरम होता. चला तर आता एकदम ठेचून घेऊन आपण तुमका दाखवतो. तर मंडळी आपल्या ठेचून झालेलं असं एकदम बारीक. आता परत आपण गॅसवर ठेवणार असं आणि कोथिंबीर टाकून त्याच्यात थोडंसं मसाला किंवा हळद टाकणार असं. चला तर बघूया. तर मित्रांनो आता कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकलो आम्ही असं, कारण कोथिंबीर स्वस्त राहतात. ह्याच्यात कोथिंबीर जास्त टाकूची असा. तर मंडळीनं आता आपण हळद टाकून घेऊया. तुमका जर मसाला ॲड करूच असेल तर जर असं मसाला फ्लेवरसाठी तुम्ही ॲड करू शकता. पण आपण आता मिरची जास्त टाकले त्यामुळे आपण जास्त मसाला टाकणार नाही हो. तर ही आगे वेगळी रेसिपी आहे एकदम, ह्याच्या टाईपच आहे, फक्त त्याच्यात आपण टोमॅटो ॲड केलं.
तुम्ही तरी कधी एकदा करून बघा, भारी लागतात टेस्टला. आम्ही एकदा बनवलेली मागे एक रेसिपी मी टाकलं याची आहे, पण परत एकदा नवीन लोकांसाठी, आपले सबस्क्रायबर जी फॅमिली आहे नवीन, त्यांच्यासाठी ही परत एक रेसिपी टाकला. तर नक्की व्हिडिओ बघा संपूर्ण, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि ह्याच्यात जर तुम्ही उपवास नसाल तुमचं, जर सुकट जरी ॲड केलास, जवळं नाही सुकट टाकायचं, सुकट बारीक, तरी एक नंबर लागता, भारी लागतं. जास्त मॅच जेवढी करशाल तेवढी अजून त्याचा टेस्ट येतली. चला तर आता आपण डायरेक्ट जेवताना भेटूया. तर मंडळी, आपण आता त्याच्यात मसाला टाकला आहे जरासो एकदम. आणि आता आपण कोणाकोणा पावडर असा तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट आहे बघा, तो तुम्ही टाकू शकता. तुमका जेवढं होईल तेवढं, म्हणजे कसा तिखटपणा कमी होता आणि एक मस्त गोडसरपणा येतात. कूट टाकल्यावरती बघा जरा मस्त एकदम सुकी सुकी झाली आहे चटणी. चटणी म्हणजे खरटो. टोमॅटोमध्ये जरा पाणी इल्ला सुटलेला त्याका. आता बघू शकतास तुम्ही, कूट टाकल्यानंतर जरा थोडासा घट्टपणा येलो. ह्यो भाकरीबरोबर खाऊ एकदम भारी वाटतं. ह्या कुटासोबत भाकरी खायची, भाताबरोबर पण छान लागतं. ह्यो बनवून बघा एकदा, तुम्ही ट्राय करा. रेसिपी पूर्ण दिलेली असेल. चला तर तो कूट आता थोडंसं त्यात गरम होऊ दे. आता आपण गॅस बंद करणार असं, आणि चटणी ही अशीच म्हणजे खरटो येऊ असं तव्यावरतीच गरम गरम ठेवणार असं. चला तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी एकदम मस्त, झटकीपट आहे, जास्त वेळ लागत नाही. 5-10 मिनटात होऊन जातात. भाकरीबरोबर टेस्ट पण एकदम भारी येतात. ही चटणी आपल्या गावात रानात घेऊन गेलास शेतीचे कामा विमा करताना तर एक नंबर लागतात. चला तर पुढची रेसिपी आता बघूया आपण. तर मंडळीनं आम्ही जेवक बसलो. आता यावू वडी असत, ह्यो ठेचो असा, भाकरी, भाजी, काकडी, भात आणि डाळ असा. सध्या आता आपण जेव घेऊया. तर मंडळीनं तुम्ही पण जेव केव्हा. आणि अळूवडीची रेसिपी तुम्ही तो बघितला असंच. त्याच्यानंतर ही ठेच्याची नवीन पद्धत आहे का, बाकी काय त्याच्यात ॲड नाही केला, फक्त टॉमॅटो एक्स्ट्रा ॲड केलेलो असा. बघू शकतास तुम्ही अळूवडी किती मस्त शिजली आहे ती. तर तुम्ही ट्राय करा, दोन्ही रेसिपी ट्राय करा. चला तर जेव घेवा. पेटो खाऊन बघूया. भाजीच झाली अळूवडी. अळूवडी नाही, कोथिंबीर वडी. ठेचो पण एक नंबर. तर मंडळीनो, तुम्ही पण ट्राय करा ही रेसिपी. चला तर मंडळी, आता मी जेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला धन्यवाद.
तर म्हणजे आता भात घेतला आहे, भात, गोळी डाळ आणि मस्तपैकी अळूवडी आणि ठेचो. एक नंबर. आजचं जेवण एक नंबर झाला, फर्स्ट क्लास. तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आमचे येत राहतले. फक्त तुमचा प्रेमाची गरज आहे, तुमच्या सबस्क्रायबरची गरज आहे. चला तर व्हिडिओ तर आहेच संपूया. चला, बाय बाय.